नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो. आपण 2 दिवसापूर्वीच 10वीच्या बोर्डाच्या परीक्षा थांबल्या आहेत असं डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थी जे अभ्यासू होते, ज्यांनी नियमित श्रम घेतलेले आहेत, ते निराश झाले आहेत. परंतु तुम्ही सुद्धा लक्षात घ्या की ही घटना का घडली आहे. कोरोनासारख्या महामारीने संपूर्ण जगाला वेढलेलं आहे. हे लक्षात घेऊनच सरकारने हे पाऊल उचललं आहे. म्हणून हताश होऊ नका. तर यातूनच तुम्हाला बरंच काही शिकायचं आहे. आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडतात त्या आपल्याला काहीतरी शिकवून जातात. निरर्थक असं आपल्या आयुष्यात काहीही नसतं, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बघा ना, शिक्षण हा शब्द क्षणाक्षणाला आपण वापरतो, पण त्याचा अर्थ क्षणाक्षणाला शिकणे. शिक्षण हा आपल्याला सद्गुरू वामनराव पै यांनी दिलेला मूलमंत्र आहे. पुढे साहजिकच अभ्यास कसा करावा हा प्रश्न येतो. त्यासाठी आपण सहज पटेल असं केलं पाहिजे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. शिक्षण म्हणजे नक्की काय? ज्ञान हाच देव आहे, अज्ञान हा सैतान आहे. प्रयत्न हे रत्न देवापेक्षाही श्रेष्ठ आहे. देतो तो देव असं आपण म्हणतो. आवड आहे तिथे सवड आहे. कर्मकांड करण्यापेक्षा कर्मचांग करावे. कर्मचांग म्हणजेच शुभचिंतन, शुभ इच्छा, शुभ बोलणे व शुभ करणे. हे सर्व आपल्या मनावर ठसवता. जीवनविद्येचे महत्त्व यातून आपल्या लक्षात येतं. म्हणून बाळांनो, परमेश्वर एक आहे, मानवजात एक आहे, मानवी मन एक आहे, मानव धर्म एक आहे, मानवी संस्कृती एक आहे. आणि वरील सर्व लक्षात घेता प्रत्येक विद्यार्थी हा राष्ट्राचा उत्तम नागरिक बनेल ह्यात संशय नाही. म्हणून तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, पालकांनी लक्षात घ्यायचं आहे, शिक्षकांनी आणि संस्थाचालकांनी सुद्धा हे लक्षात घ्यायचं आहे. आपण शिकणं महत्त्वाचं आहे. मूल्यमापन हे आपल्या आयुष्यात प्रत्येक वेळेला होतच असतं. मूल्यमापनाचे मार्ग वेगवेगळे असतात, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. म्हणून बालमित्रांनो, तुम्ही हताश होऊ नका. शिक्षण म्हणजे नक्की काय? मानवी जीवनात ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे. ज्ञानाइतकं पवित्र, मंगल व उपयुक्त अन्य काहीही नाही. हे ज्ञान संपादन करण्यासाठी आपण जे प्रयत्न करतो त्यालाच शिक्षण असं म्हणतात. आईच्या कुशीतून शिक्षणाला जी सुरुवात होते ती थेट सरणावर संपेपर्यंत. याचाच अर्थ असा की जन्मापासून मरेपर्यंत शिकत राहिले पाहिजे. म्हणूनच जीवनविद्या सांगते, शिक्षण म्हणजे क्षणाक्षणाला शिकणे म्हणजे शिक्षण. ज्ञान नसेल किंवा शिक्षण नसेल तर माणूस म्हणजे 2 पायांचा पशु होय. माणसातील 2 पायांच्या पशूंची संख्या दिवसेंदिवस प्रचंड प्रमाणात वाढत आहे. पैसा हाच परमेश्वर झाल्यामुळे माणसे या पैशाच्या पाठीमागे पिसाटासारखी धावत आहेत व ज्या ज्ञानातून शहाणपण निर्माण होते त्या ज्ञानाकडे पाठ फिरवून आहेत. जगामध्ये सुख क्षणभर आहे तर दुःख मनभर. याचे प्रमुख कारण लोकांनी पैशाला वाजवीपेक्षा जास्त महत्त्व देऊन ज्ञानाकडे पाठ फिरवली आहे. हे होय, थोडक्यात जीवनात ज्ञानाला पर्याय नाही. आणि म्हणूनच जीवनविद्या सांगते, ज्ञान हे शस्त्र, अस्त्र व शास्त्र आहे. ज्ञान हे शक्ती, बल व सामर्थ्य आहे. ज्ञान हे धन, संपत्ती व ऐश्वर्य आहे. ज्ञान हा देव आहे, ईश्वर व परमेश्वर आहे. म्हणून ज्ञानी व्हा व धन्य व्हा. हताश होऊ नका. आमच्या परीक्षा झाल्या नाहीत,
आमचं भविष्यात काय होईल हे तुम्ही विसरून जायचं आहे आणि येणाऱ्या पुढील प्रसंगांना सामोरं जायचं आहे. यातून ही संधी आहे तुमच्यासाठी. जो तुमच्याकडे वेळ आहे तो वेळ सार्थकी कसा घालवायचा, पुस्तकांमध्ये व्यस्त व्हा तुम्ही. आणि जेवढं ज्ञान आपल्याला मिळवता येईल, आपल्याला संग्रही करता येईल, ही संधी दिलेली आहे. समजा परमेश्वराने तुम्हाला अधिक ज्ञानार्जन करण्यासाठी. म्हणून हसत राहा, आनंदी राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या आणि आपल्या ध्येयाशी एकरूप व्हा. हाच माझा तुम्हा सर्व मित्रांना संदेश.